झालेला मेजरमेंट वगैरे 38 सेंटीमीटर. आता ते अनहुक करतले लगेच. अर्धो तास पर्यंत रावता हा एवढो साईजचो मासो. तर यावर्षी विशेष असं काय आहे स्पर्धेचं? यावर्षी विशेष म्हणजे काय आहे की यावर्षीची जी स्पर्धा आहे थोडी आपण टेक्नॉलॉजी वापरून केलेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी आपण एक ॲप बनवलेलं 3300चं रजिस्ट्रेशन आहे. ते आपण ॲपद्वारे केलेलं. प्रत्येक अँगलरला रजिस्ट्रेशन त्या ॲपवर जाऊन करायचं. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे तळाशील गावात, तळाशील तोंडवळी गावात. आणि इकडे KXCची फिशिंग कॉम्पिटिशन आहे आणि हे या वर्षीचं 7वं वर्ष आहे. आणि आम्ही आता आलो आहे तळाशील बीचवर. तर आता मी कॅप्सूल रिसॉर्टच्या इकडे आहे आणि इथून आता माझं सामान इकडे ठेवलं आहे आणि इथून जाणार बीचवर. तर स्पर्धा ऑलरेडी चालू झाली आहे, मला यायला उशीर झाला आहे. तर चला बघूया कोणाकोणाला काय काय भेटलं आहे सकाळपासून आणि याच्या पुढे किती मासे भेटत आहेत ते बघूया. खूप मजा येणार. चला. तरी बघा आपल्या KXCची टी शर्ट भेटली आहेत बघा. आणि टी शर्ट घातली, बाहेर मी टी शर्ट घालून आलो ते इकडे ठेवलं आहे कॅप्सूलवर. आणि आत्ता आम्ही जातो आहे बीचवर. सगळे बीचवर जमले असतील. तर चला. आपल्यासोबत आहेत मालवणी माणूस हनू हडकर, यांचा पण यूट्यूब चॅनल आहे. तर आता जाऊया ना बीचवर, चला. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत KXC ग्रुपचे मेंबर्स लकी कांबळे म्हणजेच मालवणी लाईफ. तर दादा, ही स्पर्धा आहे ती कशा प्रकारे आहे आणि त्याची संकल्पना कोणाची आहे सर जरा सांग. मुळात KXCची संकल्पना ही कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून हा ग्रुप आहे. काही अँगलर्स आहेत त्यांनी हा ग्रुप फॉर्म केला काही वर्षा अगोदर, 7-8 वर्षा अगोदर. आणि मग फिशिंग टुर्नामेंटला सुरुवात झाली. आत्ताचं 7वं वर्ष. 2023ला आपण तळाशीलवरच ही स्पर्धा घेतलेली. 2024ला म्हणजे गेल्या वर्षी आपण भोगवे निवतीला बोट फिशिंग घेतली. यावर्षी पुन्हा ही स्पर्धा आपण तळाशीलमध्ये घेतलेली आहे. साधारण 119 स्पर्धकांनी, म्हणजे कर्नाटक असेल, गोवा राज्य असेल, महाराष्ट्र, महाराष्ट्रातलं पुणा आहे, कोल्हापूर आहे. आपल्या कोकण पट्ट्यात बघाल तर मुंबई, दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्गातले स्पर्धक आहेत. असं ऑल ओव्हर इंडियामधनं स्पर्धक आलेले म्हणायला हरकत नाही. अनेक राज्यातनं हे स्पर्धक आलेले आहेत. असे 119 स्पर्धकांनी ही स्पर्धामध्ये भाग घेतलेला आहे. या स्पर्धेत भाग घेतला. आणि स्पर्धेच्या जी प्राईज आहे म्हणजे बक्षीस, ती कशा प्रकारे आहेत? स्पर्धेचं बक्षीस आहे 50,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. 40,000 दुसरं आणि 30,000 तिसरं. आणि हे आपल्याला एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्या सिंधुदुर्गातले म्हणजे आपल्या मालवणातले मोरवेकर रिएलेटर्स आहेत, त्यांनी ही स्पॉन्सरशिप दिलेली आहे. आणि आपल्या जर ब्रँड पार्टनर्स बघाल तर इतके ब्रँड पार्टनर्स आहेत आपले, ज्यांनी बरीचशी मदत केलेली आहे. हे टॅकल, रॉड, रील बनवणाऱ्या कंपन्या आहेत. सो त्यांनी बरीचशी मदत आपल्याला केलेली आहे या स्पर्धा सक्सेस करण्यासाठी. ओके. तर यावर्षी विशेष असं काय आहे स्पर्धेचं? यावर्षी विशेष म्हणजे काय आहे की यावर्षीची जी स्पर्धा आहे थोडी आपण टेक्नॉलॉजी वापरून केलेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी आपण एक ॲप बनवलेलं 3300चं रजिस्ट्रेशन आहे. ते आपण ॲपद्वारे केलेलं. प्रत्येक अँगलरला रजिस्ट्रेशन त्या ॲपवर जाऊन करायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. अभि आलेकर आहेत आणि बाकीचे जे सहकारी आहेत त्यांनी मिळून हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपवर जे आपले मार्शल आहेत, तुम्ही पुढे जाऊन त्याची इंटरव्ह्यू घ्याल, तर मार्शलने ज्या कॉम्पिटिटरला कॅच होतो, मासा मिळतो, तर त्याचा फोटो काढून त्या ॲपवर अपलोड करायचा. आणि आता जर तुम्ही 119 स्पर्धक म्हणालात तर प्रत्येक स्पर्धकामध्ये 15 मीटरचं अंतर आहे. ते जवळजवळ 1.5 किलोमीटरपेक्षा जास्त परिसर हे स्पर्धकांनी भरलेला आहे. म्हणजे आता जर इथे 119वा, माझ्या मागे जवळजवळ 117वा स्पर्धक आहे. त्या स्पर्धकाने पकडलेला मासा काय आहे, किती त्याचं मेजर आहे, किती वाजता पकडलेला आहे, तो पहिल्या नंबरच्या स्पर्धकाला किंवा 10व्या नंबरच्या स्पर्धकाला कळावा. तर तो ॲपवर जाऊन तो ॲप ओपन करून त्याला ती माहिती मिळेल. अशा प्रकारचं ॲप आपण जनरेट केलेलं आहे. बरोबर. अशा सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण यावर्षीची स्पर्धा संपन्न करत आहोत. ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्यासोबत आपले मार्शल आहेत. दादा, तुमचं नाव कसं? दत्ता पदुमले. बरं दादा, हे आता जो मासा भेटतो त्याचं मेजरमेंट वगैरे कसं काय करता तुम्ही? आपण ते मासे घेतो बाहेर, त्याने अँगलरने लँड केल्यानंतर आपल्याकडे एक मेजरमेंटसाठी टेप दिलेली आहे. अच्छा. ती प्रत्येक मार्शलकडे असते अशा पद्धतीची. त्याच्यावर आपण प्रत्येक माशाचं इथपासून जे सेंटीमीटरमध्ये जसं येईल तसं मेजरमेंट घेतो आणि आपण ते ऑनलाईन ॲपवरती सगळं
त्याचे डिटेल फिल करतो. अच्छा, तर जो मासा मिळतो तो आपल्याला ठेवायचा आहे की कॅच अँड नाही, रिलीज आहे? आपण जे मासे पकडणार आहे त्या माशाला कोणतीही इजा न पोहोचवता आपण त्याला तसंच लगेच रिलीज करतो. म्हणजे catch and release. कॅच अँड रिलीज ही टुर्नामेंट आहे. बरोबर. कोणत्याही माशाला आपण इजा पोहोचवणार नाही याच्यामध्ये. अजून काय माहिती देऊ शकता तुम्ही अजून याबद्दल? म्हणजे या स्पर्धा भरवण्यामागे खेळाच्या दृष्टीने याच्याकडे बघणं, फिशिंगकडे बघणं हे सुद्धा एक आपला मेन उद्देश आहे. बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्या समुद्र किनाऱ्यावरती आजूबाजूला जे मासे मिळतात ते कुठल्या प्रकारचे मासे मिळतात हे सुद्धा आपल्याला कळतं. कारण एवढे अँगलर ॲट ए टाइम फिशिंग करत असतात तर त्या प्रजाती आपल्याला समजतात. काही प्रजाती असतात स्टिंगरे वगैरे सारख्या, तर त्यांच्याविषयी गैरसमज सुद्धा आहेत लोकांचे की त्याचा काटा लागला बरोबर. प्रॉब्लेम होतो किंवा त्याच्यावर काहीच उपचार नाहीये. अच्छा. तर असे सुद्धा गैरसमज जे आहेत लोकांचे तर ते आपण दूर करतो. ज्यांना याविषयी माहिती देतो. बरोबर, नक्कीच. असं म्हणजे सगळं काम आपल्या केक्स थ्रू चालतं. नक्की चांगले. तर आता सकाळपासून ही कॉम्पिटिशन चालू झालं आहे, तर आतापर्यंत कोणाला काही कॅच झालं आहे काय? आतापर्यंत बऱ्याच कॅचेस झाल्यात. अच्छा. आता मी मार्शल आहे ह्या इथले जे 12 अँगलर आहेत ते अच्छा. माझ्याकडे आहेत. अच्छा. तर त्या अँगलरना बऱ्यापैकी आतापर्यंत 6-7 कॅच झाल्यात आपल्याकडे. अच्छा. आणि त्यामध्ये मोठं कॅच आहे तो स्टिंगरे आहे. अच्छा. म्हणजे आपण जी वागळी म्हणतो ती समजलं. आहे 41 सेंटीमीटरची, ती आपल्याला इथे मिळाली. म्हणजे सगळ्यात मोठा तोच आता कॅच तरी ते झाला. मोठं आहे. अच्छा. पण अजून दिवसभर असणार आहे स्पर्धा. उद्या सकाळचं सेशन असणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अजून मोठी अजून भेटू शकते. हो, नक्कीच मिळतील. तर धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल, आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. थँक्यू. ओके. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता इथे. हे दादा आहेत आणि ह्यांना सगळ्यात फर्स्ट कॅच झाला आहे. तर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर कसं वाटलं तुम्हाला की सगळ्यात फर्स्ट कॅच तुम्हाला झाला आहे? खूप आनंद झाला. आणि हे मालवणचे जे भूमी आहे इतकं छान वाटतं इथं आल्यावरती. आणि पुण्याहून आलो आहे आणि एकदम परफेक्ट नियोजन आहे. कॉम्पिटिशन त्यांनी भरवली आहे आणि त्यांनी खूप छान भरवलेली आहे. आणि आनंद वाटला की बाबा एवढं ते पण प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करतो, त्याला काहीतरी यश मिळालं. नक्की. पहिला कॅच काय झालं तुम्हाला? पहिला एक कॅटफिश लागला होता. अच्छा. त्यानंतर स्टिंगरे लागला होता. तो किती सेंटीमीटरचा होता? कॅटफिश काहीतरी 12 सेंटीमीटरचा आणि स्टिंगरे 41-42 जास्त. अच्छा, वा, गुड, मस्त. म्हणजे अनुभव कसा वाटला तुम्हाला? भारी खूप वाटलं? छान. म्हणजे इथं आल्यावरती एवढं प्रश्न वाटतं. ते कॉम्पिटिशनला आलं ना, कॉम्पिटिशनचं स्थळ इतकं छान आहे. इथं नका काय फिश लागत नाही, पण एकदम फेअर होते एकदम कॉम्पिटिशन. बीच वगैरे एकदम छान वाटतं. एकदम बीच. इथल्या लोकांनी पण व्यवस्थित ठेवलेलं आणि खूप सहकार्य केलंय. आणि नियोजन कसं वाटलं तुम्हाला कॉम्पिटिशनचं? एकदम परफेक्ट, खूप छान. एकदम खुश आहात ना? एकदम आनंद आहे. सगळेच आनंद आहे. ओके. थँक्यू दादा माहिती दिल्याबद्दल. आपण भेटत जाऊया आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक पुन्हा एकदा. थँक्यू. धन्यवाद. आणि एक इथं जे स्पर्धक आलेले आहेत ते खूप लांबनं आलेले आहेत. आणि अशी जागा आहे की जिथं सगळे स्पर्धक एकत्र एकामेकाला मिळतात. इथलं बीच पण इतकं स्वच्छ आहे, खूप छान वाटतं. म्हणजे आपल्याला आपण जे फॉरेनचे हे करतो ते त्या कम्पॅरिझननी पण आपले बीच खूप सुधारत आहे. आणि ते लोक पण खूप कॉपरेटिव्ह आहेत, छान बीच ठेवलेला आहे. ओके. आणि एकमेकांची या स्पर्धेनिमित्त का वेगवेगळ्यांची ओळख होती, नवीन काही हा, शिकायला मिळतं. नवीन शिकायला भेटतं, नवीन स्पर्धकांची पण स्पर्धक येतात, ओळख ओळख होते. होते. बरोबर. तर खूप छान. ओके. थँक्यू. मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आणि एक एंगलर्स आपल्यासोबत आहे. दादा नाव कसं तुमचं? घनश्याम माली, कुठून आला तुम्ही? पालघर वैतरणा. कसं वाटली आपली स्पर्धा? तुम्हाला काय अजून स्ट्राईक वगैरे झाली काय? काय काय झाले, शिंगटी झाले, अच्छा. पण ते काउंट नाही झाले. अच्छा, भेटेल. बेस्ट ऑफ लक आणि थँक्यू. आमचे व्हिडिओ कसे असतात? मस्त असतात तुमचे, जिताड्याचे व्हिडिओ एक नंबर असतात. थँक्यू. बॅटरीवर हे करतो ते. बॅट ओके, चांगले असतात ना? व्हिडिओ नाही येत तुमचे आता? सध्या वेळ नाही भेटत, कारण सध्या ट्रॅप चालू आहे ना, खेकड्याचे ट्रॅप बनवतो ना, हां, ते त्याचं काम चालू आहे, त्यामुळे वेळ भेटत नाही. ते काय, थँक्यू. तर मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील प्रत्येकाला उत्सुकता आहे की KXAच्या सर्फ फिशिंग टुर्नामेंटच्या गुडीज बॅगमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे. तर आज मी तुम्हाला तेच दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिले प्रत्येक स्पर्धकाला भेटणार आहे ही गुडीज बॅग, ज्याच्यासोबत आपला ऑफिशियल हायड्रेशन पार्टनर असणार आहे इन्फ्लक्स, आणि ऑफिशियल एनर्जी ड्रिंक स्पॉन्सर असणार आहे रिओ ब्रूम. तिकडनं कट करायचं. त्यासोबत आपला ऑफिशियल एनर्जी ड्रिंक पार्टनर असणार आहे रिओ बूम. तर हे एक रिओ बूमचा एनर्जी कॅन आणि पाण्याची एक बॉटल प्रत्येक स्पर्धकाला त्यांच्या गुडीज बॅग सोबत मिळणार आहे. त्याचसोबत गुडीज बॅग मध्ये येणारं सामान आता मी तुम्हाला दाखवतो. तर बर्कलीकडनं पॉवर बेट,
हे प्रीरिक टाईपचं सॉफ्ट फ्लूर आहे. हे प्रत्येक स्पर्धकाला भेटणार आहे. त्याचसोबत विनायक फिशिंग टॅकल यांच्याकडनं ही हेड टॉर्च अवेलेबल होणार आहे. सिंकर्स भेटणार आहेत, पिरॅमिड सिंकर्स भेटणार आहेत. पार्टिसिपेंट्सना यूज करण्यासाठी सर्कल हुक्स आपण देणार आहोत. कास्ट अँड कॅच ब्रँडकडनं हे जिगेट्स भेटणार आहेत. मर्वीकडनं हे सॉफ्ट लूजचं पॅकेट देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत मर्वीकडून हे मेटल जिग्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. प्रत्येक पार्टिसिपंटला भेटणार आहे. जिफिनकडनं हे सेन्सेस जिग्स 15 ग्रामचे जिग्स आहेत ते अवेलेबल झालेले आहेत. ओपन सी फिशिंग टॅकलकडून सॉफ्ट लूजचे मिक्स पॅकेट भेटणार आहेत. फिश ऑन टॅकल स्टोअरकडनं प्रत्येक स्पर्धकाला टॅकल बॉक्स देण्यात आलेला आहे. आणि कसांकडनं एक गुडीज बॅग टाईप परत ह्याला काय बोलायला लागेल? कॅरी बॅग कॅरी बॅग, कॅरी बॅग चिंदी हॉटेल बोलायला. मेजरमेंट वगैरे 38 सेंटीमीटर. आता ते अनहुक करतले लगेच. अर्धो तास पर्यंत रवता एवढो साईजचं मासे. अनहुक करतले आणि रिलीज त्या सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. मार्शल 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 मस्त. थांब त्यांना डिस्टर्ब करू नका. एक नंबर. नाईस कॅच. थोडी वर घेऊ दे मार्शल. पाणी येणार तिथे. कोकर जीटी एक नंबर साईज. रात्री दाखवलेला हा काल जो दाखवला तो नाही आहे. काल तो मेला ना कालचा. हा दुसरा आहे. जाती आहे त्याची प्रजाती. काय लक आहे बघा आपलं. तिकडे जातो तिकडे उलटा किती वेळ राहतो रे असं बाहेर काढून? थांब बघा मेजर 38. बरोबर आहे लगे पुढे. हा 38. सॅटिस्फाईड. मार्शलने जे मेजर केलं तुम्ही सॅटिस्फाईड आहे? हे बघा 38 सेंटीमीटर इथून ते इथपर्यंत. हे सारे आपल्या जिल्ह्यात नाही. माझ्या गावाच्या बाजूचे 2 किलोमीटरला घर आहे भाई. लगभग भाई. तू जवळ आलास. इथेच बस ना तू. तर मेजर करतायत आपल्या ऍपवर टाकायला. किती वेळ राहतो रे असा मासा? राहतो अर्धा तास राहतो. काय बोलतो? हा झालेलो आहे. चला रिलीज. कॅच अँड रिलीज. परत एकदा पटकन धर म्हणून. थांबा थांब रे. रॉडचं माका भळी दिसता. मग काय धावता पुढे कर रिलीज. चला रिलीज करा. सो आपला नियम आहे कॅच अँड रिलीज. आणि त्या नियमानुसार आता आपण मासा पाण्यात सोडणार. चलो चलो. तर मित्रांनो आपण आलोय आता रिसॉर्टला. इकडे नाश्ता वगैरे चालू आहे आणि इकडे पण काम चालू आहे. हे बघा
जे कॅचेस करतात मार्शल ते आपण लाईव्ह टेलिकास्ट करतोय आपल्या स्कोर बोर्डवर. हे सगळेजण ॲक्सेस करू शकतात कधी. जो कॅच होतोय तो आपण लाईव्ह फीड करतोय त्याच्यावर, ॲज इन की कोणी किती साईजचा कॅच पकडला आणि त्याचे फोटोज वगैरे ते तिथे live.kxaindia.in या लिंकवर बघू शकतात सगळेजण लाईव्ह. तर तिथे जो डेटा फीड करायचं काम आहे तो अभिदादा करतो. अच्छा, ओके. इकडे अभिदादा लाईव्ह जे करतात त्याचं काम करतात. दादा कसे आहात? ओळखलात मला? हो. कसं अजून किती झाले लाईव्ह कॅच? नॉनस्टॉप चालूच आहे ना सकाळपासून? 30च्या वर कॅचेस झाले आणि आता सध्या रँकिंगच्या हिशोबाने स्टिंगरे मोठी आहे, सगळ्यात मोठी. सगळ्यात मोठी. किती सेंटीमीटरची आहे? ही आता आहे 53 सेंटीमीटरची. सगळ्यात मोठी जी कॅच आहे. ओके. तर इकडे बघा काम चालू आहे, इकडे पण. तर मंदार शेट्टे नाश्ता बिस्टा करून झालं लास्ट डेट काय आहे? आणि आपल्यासोबत अजून आहेत अमोल सावंत. तर मित्रांनो, आम्ही आता असो संगम रिसॉर्टला. स्वप्नील तारी त्याचे मालक आहेत आणि आपल्या इकडे भेटली आहे ते बघा कुपन केक्सच्या तर्फे. तर लंच आहे, ब्रेकफास्ट आहे आणि इव्हनिंग स्नॅक्स. तर आम्ही सगळे आहोत हे बघा. पराग आहे, मंदार आहे, अमोल आहे. आम्ही आता नाश्ता करतो आणि पुढे जाऊया. अजून कोणा काही कॅच होतं ते बघूया. चला. तर आम्ही नाश्ता करतो. काय आहे रे? आमलेट पाव. खाणं नाही ना तू? चिकन बिकन का? चला आमलेट करूया. नाश्ता केलं. या साईडला सगळे अँगलर्स आहे बघा, माशाच्या शोधात असतात. बघूया कोणा काय गावला. आता बरंच वेळ झालो नाश्ता वगैरे करून आणि ऊन पण भरपूर पडलं आता. तर आता जाऊन बघूया. आपले सगळे मित्र असत आहे बघा. चला बघूया. पहिलं सेक्शन चालू आहे फिशिंगचं. हे दुपारी 1 वाजता बंद होतं त्याच्यानंतर परत संध्याकाळी 4 वाजता चालू आहेत ते, रात्री 8 वाजेपर्यंत. तर आता बघूया जाऊन कोणा काय गावलं आता. तर मित्रांनो, आता दुपार होती ते आणि आपण आता चाललो या साईडला, म्हणजे ज्या साईडने 1 नंबर चालू झाले त्या साईडला. मगाशी आपण त्या साईडला गेलेलो जिथे लास्ट झाला ते 119 नंबर. आपण आता या साईडला जातो 1 नंबर साईडला आणि तिकडे आपले मित्र पण असत. तर त्यांना पण भेटूया. परागने मी जातो, अमोल वगैरे सगळे थांबले तिकडेच. अमोल, मंदार आणि विराज बोलतात तुम्ही जाऊन या, आम्ही थांबतो. तर आम्ही आता जाऊन येतो. इकडे बघूया कोणा काय कॅच झाला आता. चला तर. शिंगटी मस्त शिंगटी मार्शल. आता हे दादा मार्शल आहे, बघूया. मस्त. आता बघूया मेजरमेंट कशी घेतात ते. लागली होग झाली होती. जय वाटतं का ती खात ना टुचुक करे. आता इथे मेजरमेंट होईल. लांब मारला बाहेर. खूप काय करूया तीस 29 28 27 26 26 सेंटीमीटर. 26 सेंटीमीटरचा कॅच आता रिलीज करणार ना. या दादांना भेटाय. दादा चेहरा दाखवा जरा. यांना भेटले. नाव कसं तुमचं? जय जाधव, जय मंदार जाधव. तर यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. कुठचं आहे काका यूट्यूब? यूट्यूब चॅनल पाहत असाल MJ स्पोर्ट फिशिंग टेक्निक. ओके. फिशिंगचा चॅनल आहे टेक्निक. आपण मासे कसे पकडायचे वेगवेगळ्या टेक्निकने आपण त्याचा चॅनल आहे आपलं. ओके. तर दादांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता इकडे रिलीज करतायत.
पहिलाच लेप आहे कर इकडे चला चलो कॅच अँड रिलीज चला मस्त पकडूया बेस्ट ऑफ लक. थँक्यू. तर मित्रांनो इकडे आल्यावर एक कॅच मिळाले त्याला. शेंगटी होती साधारण 27 सेंटीमीटर होय ना 27 होती ना बरं 27-28 सेंटीमीटरची होती. तर आता आपण पुढे पण जाऊन बघूया अजून कोणा काय भेटतं काय. चला तर इकडे आपले अजून एक मित्र यूट्यूबर जिताडा किंग तेजा गुरव तेजा गुरव काय मग काय स्ट्राईक हा की नाही अजून काही नाही भेटात रे भेटात हाँ सब्र का फल मीठा होता है बरोबर ना. सब्र का फल मीठा नको सब्र का फल बडा चाहिए. बडा चाहिए सबसे बडा हमको ही चाहिए. काय मग बाकी ठीक बाकी मजेत काय कसं वाटतं मस्त एकदम. हां केव्हा येतं तू काल मी काल आलो सकाळी. थोडं ऊन आहे ना ती काय सवय आहे आपल्या पण चांगलं वाटतं ना. कशी वाटली स्पर्धेचं हे कसं नियोजन कसं. आपले अजून एक यूट्यूबर तात्याचा मालवण लारा आणि आत्ताच लाराचे 25,000 सबस्क्रायबर झाले होय ना यूट्यूबला. त्याबद्दल तुझं अभिनंदन खूप खूप. आणि कशी वाटली स्पर्धा. जबरदस्त काहीतरी वेगळा वाटतं ना इकडे वेगळं कंटेंट काहीतरी आणि सुंदर आणि ह्या लोकांका बघूची खूप इच्छा असता बरं त्यांना येऊ नाही गावना बरोबर याचं माध्यम आपण आहोत. बघू लोकांपर्यंत गावचं नक्की पोहोचवलं. नक्कीच नक्कीच भारी वाटला ना. मस्त लय बरा. मित्रांनो आपली KXAची सर्फ फिशिंग चालू आहे आणि ही अँगलिंग कॉम्पिटिशन आणि आता जस्ट झालेला रापण जळण्याचा जो इन्सिडन्स होता. आपण मच्छीमार आहोत ज्या गोष्टीशी आपण जास्त रिलेट करतो त्याबद्दल काय सांगा. निश्चित अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स ह्या संस्थेने केला. त्याच्याबद्दल खरोखरच त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण ह्याच सगळ्या स्पर्धेला एक व्यापक स्वरूप मिळण्यासाठी शासनाची जोड मिळणं पण तेवढीच गरजेचं आहे. शासनाच्या माध्यमातून पण अशा प्रकारची जर स्पर्धा झाल्या तर त्याला खूपच मोठं स्वरूप येईल आणि इथले जे स्थानिक मच्छीमार आहेत किंवा रापण व्यावसायिक आहेत त्यांना पण एक चांगला रोजगार याच्यातनं निर्माण होईल. कारण ही जी स्पर्धा ही अतिशय पर्यावरणपूर्वक अशी जी स्पर्धा आहे ज्याच्यातनं सगळ्यांनाच एक चांगली संधी या ठिकाणी मिळते आनंद मिळतो. तर तुम्ही सगळे यूट्यूब चॅनल्स आहात क्रिएटर्स आहात तर त्यांच्या माध्यमातून मी निश्चित सांगू इच्छितो आपण वेगवेगळे विषय मांडत असता. हा विषय अतिशय चांगल्या प्रकारेपर्यंत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवतात. त्याबद्दल स्थानिक जे मच्छीमार आहेत पारंपरिक किंवा स्थानिक रहिवासी आहेत अँगलर्स आहेत त्यांच्यातर्फे जेवढंच तुमचं पण कौतुक करावं तेवढंच हे आहे. एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी सांगू इच्छितो की शासनाचं जे धोरण आहे ज्याच्यामध्ये केंद्रीय मत्स्य धोरण म्हणतात त्याला ते काही वर्षापूर्वी आलं. त्याच्यामध्ये कॅच पिक्चर आणि रिलीज हा जो मुद्दा मांडला गेला आहे तो मुद्दा ऑलरेडी म्हणजे शासनाने याला अधिकृत मान्यता दिलेली आहे. फक्त त्याची व्यापक प्रसिद्धी झाली तर निश्चितच रोजगाराच्या दृष्टिकोनातनं एक पाऊल या ठिकाणी होईल. भविष्यातील स्पर्धा मोठी व्हावी अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. ते ह्याचं सांगा ना तसेच म्हणून पुढे तसेच या ठिकाणी बघा तेरेकर रापण संघासारखी रापण या ठिकाणी आहे ज्यांचं दुर्दैवाने काही दिवसापूर्वी जळून त्यांची दुर्घटना घडली आणि पूर्णपणे रोजगाराचं साधन त्यांचं हिरावलं गेलं. आज शासनाकडे कुठची तरतूद नाही आहे की ज्या तरतुदीच्या अनुषंगाने त्यांना मदत मिळेल. ती मदत मिळण्यासाठी आपण समाज म्हणून एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आम्ही तर प्रयत्न मच्छीमार संघटनांच्या माध्यमातून करणार आहोत. पण मी असं आवाहन करतो की इतर लोकांनी पण थोडंसं त्यांचं जे त्यांनी जी ही कलाच म्हणतो ही कला जपली ज्याच्यातनं रोजगार निर्मिती होते ज्याच्यातनं इतर सगळ्या गोष्टी पर्यावरण जपलं जातं तर त्यांना पण मदत होईल आणि ती रापण संघ त्यांचा पुनर्जीवित होईल. या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि त्यांना मदत मिळवून द्या असे आवाहन आपल्या सगळ्यांच्या यूट्यूबरच्या माध्यमातून मी करतो. थँक्यू.
नाही हो आहे उपजीविकेत साधन आहे तर जळून गेल्यावर त्यांना किती वाईट वाटलं असेल. आज त्यांना उभं करण्याची खूप गरज आहे. आज इथे अँगलिंगची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांच्यातले काही जे त्यांचे सभासद आहेत ते सभासद पण मदतीला आलेत. कारण ते पण शिकून घेत आहेत की म्हणजे पारंपरिक मासेमारीला आधुनिक स्वरूप कसं द्यायचं आणि त्या आधुनिक स्वरूपातनं पण मासे कसे मिळतात आणि माश्याबरोबरच पर्यटन कसं वाढतं या सगळ्या गोष्टी ह्या एकत्र त्यांच्यापर्यंत पण आपण सगळे पोचवत आहे. खरोखर एक चांगली गोष्ट आहे. ह्या रापण संघामधनं कितीतरी असे लोक त्यांनी त्याच्यावर शिक्षण केलं त्यांचे जे लग्न कार्य सण हे सगळे त्याच्यावर झाले आणि आज त्यांना त्याच्यामध्ये परत पूर्ण उपजीविका त्यांची ही उद्ध्वस्त झाली आहे. आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया की त्यांना एक चांगलं पायावर उभं करूया, त्यांना पुढची दिशा दाखवूया असं मी आवाहन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि अशा कोकण एक्स्ट्रीम क्लब आपल्या यूट्यूब चॅनेल्स असतील यूट्यूब चॅनलना अशा प्रकारच्या उपक्रमांना जी प्रसिद्धी देत आहे त्याच्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. तर मित्रांनो आम्ही आता जेवणासाठी इकडे कॅप्सूल रिसॉर्टवर आमच्याकडे तिकडचे कुपन पण असत पण आमच्या इकडे गौरवने बोलवलं ना जेवणासाठी तर आम्ही एवढे जण येलो 5-6 जण. कॅप्सूल रिसॉर्ट आहे बघा अशी कॅप्सूल असत. नंतर आतमधून पण दाखवते तुमका तर आता. आणि इकडे हे रेस्टॉरंट यांचं हे बघा इकडे जेवण चालू आहे. तर मित्रांनो आम्ही आता जेवण घेतो बघा. आम्ही कॅप्सूल रिसॉर्टवर असं म्हणजे लारा व्हेजवालो तू एकच शनिवारवालो तू नाही ना नॉनव्हेज हे सगळे 8 जणच आहेत. आपल्याला आता गरम गरम सुरमई आणि बांगडा इकडे पण दिलेले आहेत. तर मित्रांनो दुपारच्या जेवणानंतर आता आपण परत बीचवर आलो आहे आणि सगळे अँगलर्स आपापल्या जागा. आता सकाळचे जे होते अँगलर्स त्यांची आता जागा चेंज झाली असेल कारण त्यांच्या कार्डवर 3 वेळे जागा चेंज होणार. सकाळी होता तो आता दुसऱ्या ठिकाणी जाणार, परत उद्या तो आणि दुसऱ्या ठिकाणी जाणार. तर आता सकाळचे सगळे अँगलर्स बदलले असतील आणि बघा सगळे आलेत, आपला सेटअप लावला आहे आणि आता परत फिशिंग चालू होईल. तर बघूया आता कोणाकोणाला काय स्ट्राईक होत आहे ते. चला तर मित्रांनो हे काहीतरी लागलो मासं बघूया. हे बघा कॅच झालेलो हा काय हा बघूया. मार्शल येतला रे मासो काय तो येऊन देत वर मग बघूया. वागळी आहे वागळी. नाही अयो गिटार फिश कडक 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 हे बा गिटार फिश खरं गिटार फिश हे गिटार फिश मस्त मस्त. ओके हे काढ ना तोंडावरचा हे काढ ना. मस्त मस्त. मार्शल पण आलेत. नंबर किती तुमचं? 59 नंबरला लागलाय बघ. मस्त. आता याचं वेट करतील सॉरी लेंथ मापतील आणि नंतर त्याला सोडून देतील कॅच अँड रिलीज. थांब हो काढतात ना बाईक. अरे भाऊ असं मध्ये यायचं ना. किती आहे? 54. यो आता सध्या काय आहे? हायस्ट ना यो हायस्ट हा होय वाटतं. होय आहे ना तो हाय कुठचा आहे? कुठचं आहे? टाकायचं आहे अजून एक मुलगा आहे आता. कोण आहे? T4. ओके ओके
रिलीज आता रिलीज करणार त्याला आता सोडून देतो तुम्ही. आता रिलीज करतो लगेच. नियमाप्रमाणे परत माश्या पाण्यात सोडून देतील हो. म्हणून आता ते थांबा का? सोड सोड नाही तर तो मरतो लो मग. गेलो गेलो गेली चला. सचिन गावडे. कुठे वेंगुर्ला? हो वेंगुर. सचिन गावडे मस्त. बेस्ट ऑफ लक आणि अभिनंदन मंदारचे फॅन. तरी मासू लागलो बघूया काय हा कोकर. अठरा 18 सेंटीमीटर काउंट इथपर्यंत होता ना. हे ह्याच्यावर हा मध्येच येतोय हां पण त्याच्या मागचं पकडतो. ओके ओके. अच्छा इथं पुढे हे 18 धरणार ना हे 18 ना. यांना भेटले. दादा काय नाव तुमचं? धानाचे पवार. धनाजी पवार. कुठून आलात? खेड. आता रिलीज चलो बस इथे सोडा. नाही म्हणता जाणं येतंय म्हणता परत जाणार नाही ती बघ गेली. चला दादा बेट काय लावलेला? कोलबी लावलेली. हां कोलबी कोलंबी जिवंत नाही नाही. ओके. मेजरमेंट वगैरे झालं ना. तर त्याने कोलंबी लावलेली. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि अजून बघत त्या साईडला कोणा काय तसे भेटले नाही. एकच मगाशी गिटार फिश मिळालो. आता या साईडला पुढे बघूया म्हणजे शेवटचे जे 120 नंबर वगैरे त्या साईडला होत तिकडे जाऊन बघूया तिकडे काय भेटला तर. नाहीतर मग आजचा व्हिडिओ इकडेच संपवतलो. उद्या आपल्या परत यायचं आहे इकडे आणि उद्या असतलो आपलं वेगळं व्हिडिओ. कारण उद्या कॉम्पिटिशन संपतली दुपारी 1 वाजता आणि त्याच्यानंतर बक्षीस वितरण वगैरे असतलो. त्यामुळे त्याचा व्हिडिओ आपण वेगळं बनवतो. तर आता थोडा पुढे जाऊन बघूया काय भेटता काय नाहीतर मग घरी जाऊया. बरोबर ना?